हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यांना धुलीवंदन आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना होळी खूप छान जावी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी स्कर्ट आणि टॉपर कसे फोटो काढायचे याची प्रोसेस शेअर करणार आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला एन्जॉयबल असं वाटत असेल आणि तुम्हाला फोटो कसे काढायचे, कसे पोज द्यायचे हे समजत नसेल तर नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाजूला जी बेल आयकन आहे त्याच्यावर पण क्लिक करून ठेवा, जेणेकरून माझे व्हिडिओ अपलोड झाल्यावर त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिला येईल. तर चला, तुम्ही व्हिडिओ पहा, मी क्लिप टाकते.